नमस्कार, मयुरीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर थंडी स्टार्ट झाली आहे आणि आपण हेल्दी गोष्टी खाण्याकडे आपला जास्त कल असतो। तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू। हे अगदी माझ्या लहानपणापासून आणि नंतर माझ्या सासरी सुद्धा ह्याच पद्धतीने केले जातात। अगदी त्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करणार आहे लाडूंची, मेथीच्या लाडूंची पूर्ण रेसिपी। अगदी बारीक बारीक छोट्या छोट्या काही टिप्स सकट आणि मी त्यात काही आयुर्वेदिक गोष्टी घालणार आहे ज्यामुळे खूप फायदा होतो आपल्या शरीराला। तर ती रेसिपी पूर्ण बघण्यासाठी आपल्याला किचन मध्ये जायला लागणार आहे। तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्ही अजून मयुरीज किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज मयुरीज किचनला सबस्क्राइब करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कमेंट करायला विसरायचं नाहीये। घरी नक्की ट्राय करा कारण हे मेथीचे लाडू आपण मेथी त्यात खूप घालणार आहोत, पण ते मेथीचे लाडू म्हणजे असं प्रॉपर अगदी जसे कडू असतात, लहान मुलं खात नाहीत असं होणार नाहीये। अगदी छान लागणार आहेत ते लाडू। तर घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट नक्की करा। मला तुमचे कमेंट वाचायला खूप आवडतं, मी रिप्लाय पण नक्की करणार। तर त्यासाठी आपल्याला पूर्ण रेसिपी बघण्यासाठी किचन मध्ये जायला लागणार आहे। तर चला चलूया किचन मध्ये। मेथीचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलंय। मी इथे 2 किलो गव्हाचं पीठ घेतलंय। हे साधं जे आपल्याला चपातीला वापरतो ते पीठ घेतलंय मी इथे आणि सोबतच मेथीचं पीठ घेतलेलं आहे। इथे 500 ग्राम घेतलंय मी। हे मिक्सर मध्येच मी याला छान बारीक करून घेतलंय, खूप बारीक नाही करायचं याला। आणि ह्यानंतर आपल्याला लागणार आहे खारीक पावडर। ही खारीक पावडर मी घेतली इथे 1.5 किलो। हिलाही मिक्सर मध्येच केलंय। आणि खोबरं घेतलंय मी इथे 1 किलो आणि डिंक घेतलाय मी इथे 500 ग्राम आणि इथे गोळंबी घेतली आहे मी 250 ग्राम, बदाम घेतले 250 ग्राम आणि हा एक आयुर्वेदिकच पदार्थ आहे कमरबंद, हा सुद्धा मी घेतलाय 50 ग्राम आणि सुंठ घेतलाय 50 ग्राम। आणि इथे आपल्याला लागणार आहे गूळ। हा गूळ घेतलाय मी 1.5 ते 2 किलोच्या आसपास आणि इथे आपल्याला लागणार आहे तेल। हे तेल 1.5 ते 2 किलोच्या आसपास आपण वापरणार आहोत। हे इथे मी खारीक पावडर केली आहे ना, तिला मी छान उन्हात अशी वाळून घेतली होती आणि मग त्याला छान फाईन मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे। कढई छान तापली आहे। आता आपण याच्यात थोडं थोडं करून गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे, छान खमंग भाजायचं आहे, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे। हे बघा, हे गव्हाचं पीठ असा छान गोल्डन बदामी कलर येईस्तोवर याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर। आता हे बदाम आपण यात बारीक करून घेणार आहोत, खूप बारीक नाही करायचे, थोडे जाडसरच राहू द्यायचे। गोळंबीला पण आपण असं छान बारीक करून घेणार आहोत। आता तेल छान तापलेलं आहे। आता आपण पहिले आधी एक डिंक टाकून बघूया तो। आता आपण थोडा थोडा करून हा तळून घेणार आहोत। हे बघा किती छान वर फुलून येतोय डिंक। आता आपण एक मोठी अशी घमेली घ्यायची आहे आणि त्यात आधी गव्हाचं पीठ टाकायचं आहे। असे छान लेयर्स तयार करून घ्यायचे, थोडं गरम आहे हे, असे लेयर्स करायचे आणि त्यावर हे खारीक पावडर हे टाकून द्यायची आहे। तसंच हे बदाम आणि ही गोळंबीची पावडर पसरवून द्यायची आहे आणि सोबत खोबरं नेहमी खिसूनच घ्यायचं आहे, त्याला मिक्सरमध्ये खूप फाईन बारीक नाही करायचं आहे, नाहीतर लाडूंची चवही बिघडते आणि ते बांधायलाही खूप त्रास होतो। आता हे डिंक आणि हा कमरबंद जो आपण तळला होता तोही यात टाकून दिला। हा पावडर आपण शेवटी टाकणार आहोत, त्याआधी आपण ही जी मेथीचं पीठ केलं ना ते आपण ह्यात टाकून देणार आहोत। आता इथे तेल तापत ठेवलेलं आहे, आपण फार गरम नाही करायचं आहे आणि ह्यात आपण हा आपला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे। याला फक्त मेल्ट करायचं आहे, त्याला खूप जास्त गरम नाही करायचं आहे, फक्त आणि हा कापून घेतल्यामुळे लगेच होईल, एक 5 मिनिटात लगेच होईल। हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान मेल्ट झालाय तो, अगदी पातळ झालाय। आता आपण याला आपल्या
सगळ्या लाडूंच्या मिश्रणमध्ये टाकून देऊया। हे गूळ आणि हा तेल मिक्स केलेला आपण टाकला आहे आणि आता आपण सगळ्यात शेवटी हे सुंठ पावडर टाकणार आहोत आणि याला खूप सांभाळून, कारण हे गरम आहे तर चमच्यानेच मिक्स करायचं आहे। हे बघा आता हे सगळं असं छान मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचे लाडू किती छान वळले जात आहेत अगदी। आणि हे जे मिश्रण आहे ना याला जास्त गार होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे अगदी थोडा हाताला चटका लागेल इतकं घ्यायचं। आणि बघा आपला लाडू मस्त तयार झालाय वळून। मी आता सगळे लाडू वळून घेते। हे बघा आपले लाडू किती मस्त तयार झालेत वळून, दिसायला इतके सुंदर आहेत, कारण यात मी हा गूळ जो वापरलेला आहे ना तो पण ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे आणि खायलाही खूप जास्त टेस्टी आहेत आणि हेल्दी आहेत। ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।